हॅलो फ्रेंड्स, फ्री मोदक सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत पिनाकोलाडा मोदक, म्हणजेच आपली मोदक रेसिपी नंबर 7। खूपच सोपी पद्धतीने आपण हे मोदक करणार आहोत आणि दिसायला तेवढेच अट्रॅक्टिव्ह असे हे मोदक आहेत। तर चला झटपट रेसिपी बनवायला सुरुवात करूया। तर सर्वप्रथम आपण इथे एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये आपल्याला अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट टाकायचा आहे, म्हणजेच ज्याला आपण खोबऱ्याचा किस सुद्धा म्हणतो। तर हे आपल्याला मोजून 20 सेकंद मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचं आहे। परतायचं यासाठी आहे की खोबऱ्याचा जो स्मेल असतो त्याचा फ्लेवर अजून एन्हान्स व्हावा, यासाठी आपल्याला हे हलकसं परतवून घ्यायचं आहे। आता इथे जवळपास 20 सेकंद झालेले आहेत। मी गॅसची फ्लेम आता इथे मंद करते आणि मंद केल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे टाकायचं आहे मिल्क पावडर। तर मिल्क पावडर तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरू शकता, मी इथे अमूलचं वापरते आहे। त्यासोबतच आपल्याला इथे टाकायचं आहे 2 टेबलस्पून मिल्क मेड। तर हे होममेड मिल्क मेड आहे, कसं बनवायचं याची डिटेल्ड रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे। लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ती बघा आणि होममेड कंडेन्स मिल्क नक्की बनवून बघा। खूप साऱ्या रेसिपीजमध्ये होममेड कंडेन्स मिल्क आपण इथे वापरणार आहोत। तर आता हे सर्व साहित्य आपल्याला मीडियम फ्लेमलाच 2 मिनिटं परतवून घ्यायचे आहे। खूप वेळ लागत नाही, जस्ट आपल्याला हे मिक्सअप करायचं आहे। तर तुम्ही इथे बघू शकता आता हे आपलं जे मिश्रण आहे हे थोडं ड्राय वाटते आहे, पण यामध्ये आपल्याला पिनाकोलाडा फ्लेवर द्यायचा आहे। त्यासाठी आपल्याला इथे वापरायचं आहे एक सिक्रेट इन्ग्रेडियंट। तर त्याआधी व्हाईट मिश्रणाचा मी 1 टेबलस्पून साईडला काढून ठेवलेला आहे आणि आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत 1 टेबलस्पून म्हणजेच 1 मोठा चमचा पायनॅपल क्रश। तर पायनॅपल क्रश तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता, मी इथे मनामा कंपनीचा वापरते आहे। याने आपल्या सारणाला येईल पायनॅपलची टेस्ट। आणि त्यासोबतच मी 2 ते 3 थेंब इथे येलो फूड कलर ॲड करते आहे। येलो फूड कलर तुम्ही कुठलाही वापरू शकता, मी इथे केकमध्ये जे वापरतात ते वापरलेले आहे। आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे थोडंसं ओलसर वाटेल, पण हे जसं ड्राय होईल तसं हे थोडं सुट्ट झालेलं तुमच्या लक्षात येईल। गॅसची फ्लेम इथे मी बंद केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूपच छान आपलं सारण झालेलं आहे। इथे तुम्ही कलर ॲड न करता पायनॅपल इसेन्स आणि इमल्शन देखील वापरू शकता। तर आता जे आपण 1 टेबलस्पून वेगळं काढून ठेवलेलं होतं त्यामध्ये मी 2 ड्रॉप ग्रीन कलर ॲड करते आहे, कारण आपल्याला मोदक थोडा लुकवाईज सुद्धा दिसायला अट्रॅक्टिव्ह दाखवायचा आहे त्यासाठी। आता या सारणाचे मी छोटे छोटे असे बॉल्स बनवून घेते आहे। अगदी छोटे छोटे बनवायचे आहे आपल्याला, खूप मोठे बनवू नका। तर हे माझे रेडी झालेले आहेत। आपलं सारण सुद्धा गार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता खूपच परफेक्ट असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। सॉरी, सारण नाही आहे, मिश्रण तयार झालेलं आहे। आता इथे मी घेते आहे मोदकाचा साचा, त्यामध्ये जे आपण ग्रीन कलरचे बॉल्स तयार केलेले आहे आधी ते लावून घेऊया। किंचितसा याला तुपाचा हात लावला तरी चालेल। फक्त फर्स्ट मोदकाला लावायचं आहे, दुसऱ्या मोदकाला लावू नका, कारण हे इझिली डिमोल्ट होतात। तर आता व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याप्रमाणे मी ग्रीन कलरचे छोटे छोटे बॉल्स या मोदकाच्या साच्यामध्ये लावलेले आहेत। आता यावर आपल्याला येलो कलरचं जे आपण मिश्रण तयार केलेलं होतं ते आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे। आता हे मी ओपन असतानाच यासाठी व्यवस्थित लावून घेते आहे, कारण आपण जे छोटे छोटे बॉल्स केले ते नाही तर इकडे तिकडे हलतील आणि मग आपला मोदक जसा आपल्याला पाहिजे तसा दिसणार नाही। आता याची जी पिन असते ते मी पिन इथे लावून घेतलेली आहे आणि बोटाच्या मदतीने आधी मी साईडच्या कॉर्नर्स व्यवस्थित दाबून घेते आहे। तुम्ही इथे बघू शकता याला एक कॅव्हिटी बनवून घेतली आहे। तुम्हाला जर काही फिलिंग करायची असेल तर तुम्ही फिलिंग सुद्धा करू शकता, आज मी काही फिलिंग वगैरे करत नाहीये। आणि त्यानंतर आपल्याला साच्यामध्ये राहिलेलं मिश्रण टाकायचं आहे आणि काढताना बघा मी खालचे जे आपले मोठं बोट असते हाताचं त्याने अलगद खालच्या साईडला हा मोदक आपल्याला काढून घ्यायचा आहे। खूपच सोपी पद्धतीने, आणि असं केलं की आपला मोदक खूप इझिली डिमोल्ट होतो आणि ज्या मोदकाचा जो डिझाईन असते ती सुद्धा बिघडत नाही। तर तुम्ही बघू शकता खूपच सोप्या पद्धतीने आणि झटपट अगदी 10 मिनिटांमध्ये तुमचे मोदक तयार होतील। तर बाप्पा लवकरच येणार आहेत, तर ह्या मोदकाचा प्रकार यावर्षी नक्की करून बघा आणि कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायला विसरू नका।